नमस्कार, आज आपण इयत्ता 10वीची जी नवीन प्रकारे परीक्षा होणार आहे आणि त्याची क्वेश्चन बँक प्रकाशित झाली आहे तर ती पाहूया। तर ही क्वेश्चन बँकेमध्ये विद्यार्थ्यांसाठी काही सूचना दिल्यात की यातील प्रश्न हे विद्यार्थ्यांच्या सरावासाठी आहेत, यातील प्रश्न हे बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेतील येतीलच असं नाही। तर आपण प्रश्न पाहूया। तर पहिलं प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे। तर यावर काही एका मार्काचे प्रश्न दिलेत त्यांनी, की त्यांनी समीकरण दिले 4x + 5y = 19 आणि यामध्ये आलेख काढण्यासाठी त्यांनी एकची किंमत दिली, x = 1 आणि त्यांनी वायची किंमत विचारली आहे। मग कशी काढणार आपण वायची किंमत, तर ते पाहूया। तर त्यांनी पहिला प्रश्न दिलाय, (4x + 5y = 19) आणि एक ची किंमत दिली 1, त्याच्यावरून वाय ची किंमत काढायची आहे, बरोबर। तर आता काय करायचं आहे आपल्याला, एक ची किंमत आपण टाकूया मग त्यामध्ये, 4 × x आहे। तर एक ची किंमत आपल्याला काय दिलेली आहे, तर एक ची किंमत दिलेली आहे 1, यस। तर टाकूया तिथे (+5y = 19). मग 4×4 + 5y = 19। आता आपल्याला वाय ची किंमत काढायची, इथे (+4y) आहे। मग आपण काय करूया, तो 4 उजव्या साईडला नेऊया, तर तो (+4) काय होईल, वजा होईल, दुसऱ्या बाजूला गेले की त्याच्या अपोजिट होतो। मग काय आलं, 5y = 15। पण आपल्याला वाय काढायचं आहे, तर इथे मल्टिप्लाय आहे वाय, मग तो मल्टिप्लाय जर राईट साईडला गेला तर तो डिवाइड होतो। 5×5 = 15, मग वायची व्हॅल्यू किती आली, आपली किंमत 3। समजलं सगळ्यांना? तर आपण परत जाऊया प्रश्नांच्या संचावर। तर बरोबर उत्तर आहे बी, 3, वायची किंमत 3 असेल। तर अशा प्रकारे आपण छोटे छोटे हे जे प्रश्न आहेत ते खूप लवकर सोडवू शकतो आणि प्रत्येक प्रश्नाला एक गुण आहे। तर अजून पुढचा प्रश्न दिला आहे, दिलेल्या दोन समीकरणासाठी (dx = 26), (dy = 39) आणि (d = 13) असल्यास x ची किंमत काढा। तर हे पाहूया आपण कसं सॉल्व करायचं आहे। दुसरा प्रश्न, (dx = 26), नंतर (d = 13). मग आपण डी ची किंमत टाकूया तिथे, डी ची किंमत आहे 13 × x = 26। मग आता 13 इकडे गुणिले आहे, जेव्हा आपण त्याला उजव्या साईडला नेऊ तेव्हा भागिले होईल। 13×13 = 26। मग 1 किती आलं, उत्तर 2। तर पाहूया 2 आहे का आपल्या, तर याचं उत्तर आहे 2।
त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते समीकरण एक सामायिक नाही, एक सामायिक समीकरण. आता त्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे एक्स प्लस फाईव्ह, असे चार ऑप्शन दिलेले आहेत त्यांनी. तर एक सामायिक समीकरणामध्ये प्रत्येकाचा जो घातांक असतो, पॉवर असते, ती एक असते. पण इथे पहा तुम्ही, एकाची पॉवर दोन आहे, तर याला आपण एक सामायिक समीकरण नाही म्हणत. तर उत्तर आहे डी. तर खालीलपैकी कोणती 3x + 6y = 12 या समीकरणाची उकल नाही, म्हणून त्यात आपण किमती टाकून पाहणार. इथे पहिली किंमत आहे x ची आणि दुसरी किंमत आहे y ची. मग टाकूया, सॉल्व करून पाहूया. 3x + 6y, तीन एक्स अधिक सहा वाय बरोबर 12. मग पहिले टाकूया त्यामध्ये. पहिलं काय दिलंय, -4 आणि 4, x = -4 आणि y = -4. त्याची किमती टाकूया, = 12 येते का पाहूया. तर हे आलं 4 × 3 = 12, त्याला वजा साईन, आणि 4 × 6 = 24 = 12. मग -12 + 24 किती येतं, 12. म्हणजे हे तर करेक्ट आहे. मग आपण आता दुसरं टाकूया. दुसरी कोणती आहे किंमत, 0 आणि 2. तर दुसरी किंमत आहे x = 0 आणि y = 2, ही किंमत टाकूया. मग काय होईल, 3 × 0 + 6 × 2 = 12. मग 3 × 0 = 0 आणि 12 हे पण बरोबर आहे, 12 = 12. मग त्यांनी तिसरं काय दिलं आहे, 8 आणि -2, x = 8 आणि y = -2. आता ते टाकून पाहूया, 3 × 8 + 6 × 2 = 12. 8 × 3 = 24 आणि -12, तर ते पण 12 येते. 24 + 12. आता तिन्ही पण नाहीत म्हणजे याचं उत्तर नक्कीच डी असेल. तरी आपण त्याची किमती टाकून पाहूया. तर तिसरं आहे 3 आणि 1, x = 3 आणि y = 1. तर त्याची किमती टाकूया, 3 × 3 + 6 × 1 = 12. 3 × 3 = 9 आणि 6 × 6 = 12. तर 15 = 12 हे येत नाही आहे, चुकीचं आहे. तर त्यामुळं आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, डी. समजलं विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपं होतं. पहिले 3 नाही आले म्हणजे याचं करेक्ट उत्तर काय आहे, 3 आणि 1. त्यानंतर इथे आपल्याला एक मॅट्रिक्स दिलाय आणि त्यानुसार त्याचं उत्तर काढायला लावलंय. तर इथे पाहूया, सॉल्व करून पाहूया. तर यामध्ये काय दिलं त्यांनी, 1 ची व्हॅल्यू आपल्याला काढायला लावलेली आहे. तर आपण सॉल्व करून पाहूया. नवीन पेज घेऊया. 5वा प्रश्न, (3, 5, 2x = 2).
तीन पाच दोन एक हा डिटर्मिनंट आहे आणि आपल्याला एक ची विचारलं म्हणजे आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. 3 × x वजा 3 × x अधिक